नमस्कार. कोर्स इन्क्वायरी मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फोटोशॉपचं इंट्रोडक्शन लेक्चर बघत आहोत. इंट्रोडक्शनमध्ये तुम्हाला फोटोशॉपविषयीच्या काही बेसिक माहिती मिळणार आहे. सर्वात प्रथम फोटोशॉप हे इन्स्टॉल्ड आहे आपल्या PC-मध्ये. फोटोशॉपचं CS6चं व्हर्जन वापरत आहोत आपण. इथे तुम्ही डेस्कटॉपवरती एक आयकन बघत असाल. हे शॉर्टकट आयकन आहे Adobe Photoshopचं. याच्यावरती जेव्हा तुम्ही डबल क्लिक कराल, फोटोशॉप हे तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती फ्लॅश झालेला दिसणार आहे. हा फोटोशॉपचा इंटरफेस आपण आज पाहणार आहोत. नेमकं कुठल्या पॅलेटला किंवा कुठल्या कशा गोष्टीला काय म्हटलं जातं. इथे तुम्ही बघाल त्याचा लोगो मेन्शन केलेला आहे. इथे तुम्हाला ऑप्शन बार ज्याला आपण म्हणतो ते दिलेलं आहे. इथे तुम्हाला तुमचा ॲरो जेव्हा तुम्ही कर्सर घेऊन जातात, तुम्हाला त्याचे नावं देखील वाचायला मिळतात जे इंग्लिशमध्ये आहेत. इथे हे क्लोज तुम्हाला पाहायला मिळेल. इथे तुम्ही रिस्टोर करू शकतात अशा पद्धतीने, आणि हे मिनिमाइज असणार आहे. सर्वात प्रथम आपण बघूया मेनू बार. हा तुमचा मेनू बार आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळे मेनू टॅब्स तुम्हाला दिलेले आहेत. हा सगळ्यांचा वापर करून आपण डिझाईन करत असतो. ह्यातले बरेचसे मेनू हे प्रत्येक सॉफ्टवेअरमध्ये कॉमन असतात. जसं आपण पाहतोय फाईल, एडिट, व्ह्यू, विंडो आणि हेल्प. हे बरेच सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला कॉमन पाहायला मिळतात. त्याच्यानंतर आपण बघत आहोत हा आहे प्रॉपर्टी बार. हा तुमचा प्रॉपर्टी बार तुमच्या टूल्सचा प्रॉपर्टी बार आहे. तुम्ही पाहत असाल जसं आपण टूल्सवरती क्लिक करतो, तुमच्या प्रत्येक टूल्सची आपली एक स्वतःची प्रॉपर्टी आहे ज्याचा वापर करून तुम्ही एक इफेक्टिव्ह डिझाईन बनवू शकतात. हा तुमचा टूल बार आहे. ह्यात तुम्ही पाहत असाल बरेचसे टूल्स आहेत. अगदी दिसतात तर एवढेच नाहीत, तर अगदी कॉर्नरला क्लिक केल्यानंतर जसं आता हा लासो टूल आहे ज्याचा शॉर्टकट एल आहे, पण त्याच्या कॉर्नरला तुम्हाला एक त्रिकोणी चिन्ह दिसत असेल. त्याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता त्यात अजूनही 2 ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील ज्यांचा शॉर्टकट एल आहे, पण तुम्हाला ते प्रेस करताना शिफ्ट एल करावा लागतो. इथे तुम्ही पहा लासो टूल आहे, पॉली लासो टूल आहे, इथे मॅग्नेटिक टूल आहे. अशाच प्रकारे इथे देखील तुम्हाला मर्की टूलचे काही 4 प्रकार पाहायला मिळतील. इथे देखील तुम्हाला हिलिंग टूलचे काही ऑप्शन्स पाहायला मिळतील. हा तुमचा डिटेल टूलमध्ये आपण स्टडी हा तुमच्या लेटर सब्जेक्टमध्ये बघणार आहोत, लेक्चर्समध्ये बघणार आहोत. इथे तुम्ही पाहाल हा तुमचा विंडो पॅलेट आहे. हा पूर्ण जो एकत्र आहे ह्याला आपण एक विंडो पॅलेट म्हणतो. पण जेव्हा आपण एखादा पर्टिक्युलर पॅलेटवरती क्लिक करतो तेव्हा त्याला आपण पॅलेट ऑप्शन असं म्हणतो. त्याच्यानंतर तुम्ही बघाल इथे तुम्हाला हा जो विंडो पॅलेट आहे, इथे लेअर दिसत आहे, चॅनल आहे, पाथ आहे. हे सध्याला सगळं डिजेबल आहे तुमचा विंडो पॅलेट किंवा तुमचं पॅलेट ऑप्शन, बिकॉज आपण अजून तुमच्या कन्वावरती याला आपण वर्कस्पेस म्हणतो. वर्कस्पेसवरती जोपर्यंत तुम्ही एखादा कन्वा किंवा एखादी इमेज किंवा एखादा फाईल ओपन नाही करत आहात तोपर्यंत इथे तुम्हाला हे सगळे ऑप्शन डिजेबलच दिसणार आहे. जसं आता तुम्ही लेयर्समध्ये जाल तर लेयर्स पण तुम्हाला डिजेबल दिसत आहेत. त्याच्यावरती तुम्ही क्लिक नाही करू शकत, ऑप्शन पाहू नाही शकत आहात. एडिटमध्येही बऱ्याचशा ऑप्शन्सवरती तुम्हाला काम करता येणार नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या ह्या वर्कस्पेसवरती एखादी इमेज घेत नाही आहात. त्यासाठी सर्वात प्रथम आपण फाईल न्यूवरती क्लिक करून पाहूया. सध्या आपण इंटरनॅशनल पेपर A4 साईजच्या पेपरवरती क्लिक करूया. तुम्ही आता पाहाल इथे बॅकग्राऊंड ऑप्शन आलेला आहे. इथे बरेचसे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आणि आता आपण लेअर ऑप्शनमध्ये जाऊया. तुम्ही बघाल तुमचे सगळे ऑप्शन अनेबल झालेले आहेत. एडिटचे ऑप्शन्स बऱ्यापैकी अनेबल होतील. हे जे ऑप्शन्स आहेत ह्याचा वापर आपण जेव्हा आपल्या घेतलेल्या कन्वाजवरती एखादा ऑब्जेक्ट किंवा डिझाईन ड्रॉ करू किंवा त्या आर्टवर्कवरती जेव्हा काम करू तेव्हा हे बाकीचे ऑप्शन्स चालू होणार आहेत. पण इमेजमधल्या बऱ्याचशा ऑप्शन्स जे इमेजच्या रिलेटेड आहे, जसं की कन्वा साईज आहे, इमेज साईज आहे, हे ऑप्शन देखील तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्हाला एक पेज किंवा एक फाईल ओपन करावी लागते. सो हे बेसिक आहे जे तुम्हाला तुमच्या फोटोशॉपविषयीची इंट्रोडक्शन देतो. पुढल्या लेक्चरमध्ये आपण पाहूया डिटेलमध्ये स्टडी फोटोशॉपमध्ये फाईल घेऊन त्यात आर्टवर्क कसं करायचं किंवा टूल्सविषयीच्या काही इन्फॉर्मेशन्स.